जी सक्सेस आहे ही इंडिव्हिज्युअलिस्टिक एक्झाम आहे. म्हणजे प्रत्येक आपल्याला असं काही स्पेशल एक फॉर्म्युला नाही की आपण एक स्पेशल दिल्लीचे कोचिंग क्लासेस केले किंवा इथे टेस्ट सिरीज केली आणि इकडे केले की आपल्याला सक्सेस भेटेल. पण मला असं वाटेल की आपलं ओन स्ट्रेंथ आणि विकनेस आयडेंटिफाय करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यामध्ये मला असं वाटेल की जी इथे मागच्या वर्षी जॉईन केली सरांकडे टेस्ट सिरीज जी डेली आन्सर रायटिंगची बॅच असेल त्यामध्ये खूप हेल्पफुल झालं. म्हणजे इथे बऱ्याचदा आपल्याला जी तिचा जो रुटीन राहतो लास्ट इयरचा माझा एक्सपिरियन्स सांगतो की लास्ट इयर मी जो मेन्सचा प्रिपरेशन होता आपल्याला माहित असेल प्री आणि मेन्समध्ये जस्ट 3 मंथचा आपल्याला गॅप आहे. आणि त्या 3 मंथमध्ये मागच्या वर्षी माझं प्रिपरेशन एक डायरेक्शनलेस होतं. म्हणजे मी एक विजन आयएसची टेस्ट सिरीज लावली होती आणि तुम्हाला माहित असेल तिथे काही शेड्यूल नाही आपल्याला कधी पण टेस्ट सिरीज देता येते. आणि त्यामध्ये काय झालं होतं की एक आपलं जसं एक टेस्ट दिली आणि त्यानंतर मग गॅप पडायची मग दुसरी टेस्ट द्यायची. त्याच्यामुळे 3 महिन्यात असं तरी प्रिपरेशन झालं नाही की आपला पेपर 1 पण बऱ्यापैकी कम्प्लीट झाला, पेपर 2 पण झाला, पेपर 3 पण झाला. प्रत्येक ठिकाणी काही 25% प्रिपरेशन झाली, काही 50% प्रिपरेशन झाली, काही थोडं प्रमाणात जास्त कमी झाली. त्याच्यामुळे मला असं वाटेल इथे जे आपण जे शेड्यूल ठेवलं आहे टेस्ट सिरीजमध्ये त्याचा मला लास्ट इयर असा उपयोग झाला की मी एक डिसाईड केलं की आपण ही टेस्ट सिरीज लावली आणि आपण त्याला स्टिक करू. म्हणजे आपण त्या प्रकारे आपलं प्रिपरेशन चालू ठेवू आणि त्या प्रकारे मग 1.5 महिन्यात आपण जसं पाहिलं शेड्यूल चालतो त्याप्रमाणे पहिले पेपर 4 आता जसं क्लिअर होणार आहे मग पेपर 3 पेपर 2 आणि त्याप्रमाणे मेन्सचा जो आपला जनरल स्टडीजचा सिलेबस होता तो कम्प्लीट केला. आणि नेक्स्ट जो पार्ट होता 1.5 महिना त्यामध्ये जास्त जो फोकस होता तो आपला ऑप्शनल सब्जेक्ट असेल. प्रत्येकांना माहिती आहे की ऑप्शनल पण खूप एक मॅटर करतो ज्या प्रिपरेशनमध्ये मेन्सच्या स्कोरिंगमध्ये. आणि मला लक्षात आलं की जे आपण टेस्ट सिरीज देतो डेली आन्सर रायटिंगचा जो पण फोकस आहे त्यामध्ये कसं राहतो आपल्या डेली आपल्याला काही क्वेश्चन दिले जातात आणि त्याचे आन्सर आपण लिहितो. आणि UPSC मध्ये मेन्स ज्यांनी दिला असेल त्यांना बऱ्यापैकी माहीत असेल की आपल्याला टाइम कन्स्ट्रेंट हा खूप मोठा एक फॅक्टर आहे. जे बऱ्याचदा असं होते मागच्या वर्षी माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो माझं मेन्समध्ये अराउंड 200 मार्क्सचं लेफ्ट आउट झालं होतं. म्हणजे मी बऱ्याच पेपरमधला 5 मार्क सुटले, 5 क्वेश्चन सुटले होते, पेपर 2ला 2-3 प्रश्न सुटले होते आणि पेपर 2ला म्हणजे प्रत्येक प्रश्न ऑप्शनलमध्ये पण असंच झालं होतं की टाइम कन्स्ट्रेंट खूप इश्यू आला होता. आणि त्याच्यामध्ये मला असं लाईटून वाटलं की आपण आपली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस एवढी झाली नाही. म्हणजे बऱ्यापैकी विजन दिलं होतं पण तिथे पण काय व्हायचं की आपलं नॉलेज बेस कमी असल्यामुळे मग 25 प्रश्न असेल किंवा 20 प्रश्न असेल त्यापैकी फक्त 10-12 सॉल्व्ह व्हायचे आणि त्याच्यामध्ये स्कोरिंग पण कमी आल्यामुळे मग पुन्हा आपल्याला असं कमी मार्क भेटले की आपल्याला वाटते पुन्हा डिस्कशनला जाऊ आपण फक्त आन्सर पाहून घेऊ आणि मग प्रिपेअर करू. पण इथे काय झालं की इथे आपल्याला डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस होते त्यामुळे एक सवय लागली की आपल्याला एवढ्या वेळात 1 तासात ही प्रश्न कम्प्लीट करायचे. आणि मग मी ह्या वर्षी असं फोकस केला की काही नाही पण प्रत्येक प्रश्न आपण एक म्हणजे 10 प्रश्न असतील त्यातले 8 प्रश्न तरी आपण चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू आणि नंतरचे 2 प्रश्न फ्लो चार्ट असेल किंवा काही पण नवीन इनोव्हेटिव्ह आपण सोल्युशन करता येईल. इथे मी सांगू शकतो की योगेश सर होते त्याच्यामुळे सरांनी बऱ्याच आम्हाला हेल्पफुल टिप्स दिल्या की कशा प्रकारे आन्सर रायटिंगमध्ये आपण यूज करू शकतो. फ्लो चार्ट असेल, डायग्राम्स असेल आणि त्या प्रत्येकमध्ये कसं होतं की आपण एक प्रॉपर आन्सर लिहिण्यापेक्षा असं पॅरेग्राफमध्ये लिहितो त्याला खूप वेळ लागतो. तर इथे मग असं झालं की त्या सगळ्या गोष्टी शिकायला भेटल्या आणि प्लस डेली आन्सर रायटिंगमुळे आपल्या डेलीमध्ये आपल्याला आन्सर रायटिंगमध्ये आपल्याला तिथे उपयोगी करता येते की डेली आपल्याला क्वेश्चन्स राहतात मग आपल्याला वाटतं की आज आपण फ्लो चार्ट काढून पाहू किंवा डायग्राम्स काढून पाहू. इथे ती प्रॅक्टिस होते. इव्हन जिओग्राफीमध्ये पण मला असं पहिले लास्ट इयर इव्हन मी बऱ्याच जे जिओग्राफी क्वेश्चन्स राहतात त्यामध्ये एक पण डायग्राम काढलेले होते. पण इथे विशेषतः IT सरांनी खूप प्रॅक्टिस करून घेतली की प्रत्येक क्वेश्चनमध्ये एक तरी डायग्राम यायला पाहिजे. त्याप्रकारे मग इंडियाचा मॅप असेल किंवा जे पण आपले सिलेबसमधले क्वेश्चन आहे त्यामध्ये डायग्राम प्रॅक्टिस खूप चांगली झाली. त्यामुळे मला असं लक्षात येईल की इथे जे प्रॉपर इम्प्रुव्हमेंट असेल नॉलेज बेस मला वाटेल सगळ्यांना जवळपास ह्या लेवलला येऊन जातो आणि आपण प्लस डेली वाचताना पण आपलं नॉलेज बेस वाढत राहतो. पण जी आन्सर रायटिंग स्किल आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी सरांचा पण आपण स्कोर पाहिला की आणि माझा पण स्कोर मागच्या वर्षी मला अराउंड 290 होतं GSला आणि यावर्षी मग 356 म्हणजे प्रत्येक पेपरमध्ये अशी इम्प्रुव्हमेंट झाली. पण त्यामध्ये इथे कळलं की आपल्याला कुठे विषयच नाही. म्हणजे मागच्या वर्षी जसं कल्चर पार्ट खूप कमी वाचलं होतं त्यामुळे यामध्ये टेस्टमध्ये लक्षात आलं की आपलं कल्चर पार्ट खूप वीक आहे. यामध्ये कल्चर पार्ट फोकस केला. म्हणजे मला असं लक्षात येईल की इथे आपण जाताना इंडिव्हिज्युअली आपण विचार करा की आपल्याला कुठे पोर्शन आपण कमी वाचला आहे, तुमचा पोर्शन जास्त वाचला आहे आणि तो इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा. आणि मेन गोष्ट फायदा म्हणजे इथे आपल्याला पर्सनल गायडन्स भेटते. आपल्याला काही पण प्रॉब्लेम आला इथे फॅकल्टीज आहेत, सर आहेत की 1-to-1 इंटरॅक्शन करू शकता, सरांना विचारू शकता की आपल्या इथे लॅकोना जाईल इथे आपल्याला इम्प्रूव्ह करू शकतो. किंवा AC मध्ये पण बऱ्याच इथे खूप मोठी प्रॅक्टिस घेतल्या जाते. बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे की AC खूप कमी घेतल्या जातात पण आपल्या शेड्यूलमध्ये ACचा पार्ट खूप मोठा आहे, फोकस केला आहे आणि तो पण खूप क्रुशियल आहे. त्याच्यामुळे इव्हन रँकर्स आहेत तिथे अवेलेबल त्याच्यामुळे त्यामध्ये पण भरपूर गायडन्स होते की आपला इथे ऑप्शनलचा विषय असेल तो पण आपण विचारू शकतो की त्यांचा ऑप्शनल काय आहे. त्यामध्ये खूप
इंटरॅक्शन चांगलं होतं. तेच सांगेल की सगळ्यात पहिले सगळ्यांना एक म्हणेल की हो सगळेजण पी कव्हर करतील आणि मेन्ससाठी अपेअर होतील. आणि हे 3 महिन्याचा जो कालावधी आहे टेस्ट सिरीजमध्ये आपण एक स्वतः ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण टेस्ट मिस करतो, आपला थोडं लाईनिंग राहतं. त्याच्यामुळे एक प्रॉपर शेड्यूलनी जाऊन त्या टेस्ट सिरीजमध्ये आपण इन्व्हॉल्व झालं की मला नक्की वाटेल की आपला तो मेन्सचा स्कोर पण इम्प्रूव्ह होईल. आणि आता शेवटी तुम्हाला माहिती आहे की मेन बॅटल आता मेन्सची बॅटल, आणि ती बॅटलमध्ये तुम्ही एकदा चांगला स्कोर केला इव्हन इंटरव्ह्यूमध्ये पण आपल्याला ॲव्हरेज मार्क्स भेटली तरी ओव्हरऑल ते कव्हरअप करतो. त्याच्यामुळे हा जो फोकस आहे, जो 1750 मार्कांचा जो आपला मेन्सचा पेपर आहे, 4 इयर्सचे पेपर, 2 ऑप्शनलचे पेपर, इसेचा पेपर, त्या प्रत्येक पेपरमध्ये आपण आपले इंडिव्हिज्युअल लॅकोनेटा आहे, कुठे स्ट्रेंथ आहे, प्रॅक्टिस जेवढी जास्त करू आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याची मला तर वाटेल जास्त गरज आहे. आणि पुढे पण जे पण असेल सर आहे आणि बाकी फॅकल्टी असेल त्याकडून मला वाटेल तुमचे काही पण प्रॉब्लेम्स आहेत डायरेक्ट तुम्ही सरांना भेटू शकता, विचारू शकता आपले हे प्रॉब्लेम्स आहे, सिलेबसचा हा पार्ट कशातून वाचा, रेफरन्स बुक पण सर देतील प्रत्येक सब्जेक्टसाठी काय काय करणार. तर ते एक प्रॉपर इंटरॅक्शन मला वाटेल 3 महिने जे आहे आपण एक टार्गेट ठेवून 3 महिने आपल्याला प्रॉपरली तेवढ्यावर अभ्यास करून लायब्ररी वगैरे सगळं एक ग्रुप सर्कल म्हणून इंटरॅक्शन करेल. माझं पर्सनल एक्सपिरियन्स आहे की जसं आमचं मेडिकल सायन्स ऑप्शनल होते, आमचे 6-7 मुलं होते, आम्ही सगळ्यांनी एक ग्रुप बनवला होता आणि प्रॉपरली मग त्याच्यावर डिस्कस करायचं. कारण की सिलेबस फार मोठा राहतो प्रत्येक ऑप्शनलचा, त्याच्यामुळे काही पार्ट कोणाचा परफेक्ट असेल, कोणाचा वीक असेल, मग एकमेकांना ते इंटरॅक्शन करून की कोणाला काय शिकून एकमेकांकडून तर खूप फायदा होतो. त्याच्यामुळे म्हणेल की इथे तुम्हाला प्रॉपर ॲटमॉस्फिअर पण भेटेल, एक ग्रुप चांगला भेटेल जिथे आपण प्रॉपर डिस्कस करू शकतो. किंवा डेली तुम्ही एखादा न्यूजपेपर वाचत असेल मग ॲट द एंड ऑफ डे तुम्ही काय त्याच्यातून कोणते न्यूज इम्पॉर्टंट आहे ते प्रॉपर डिस्कस करा आणि त्याच्यातून मला वाटेल खूप खूप जास्त इम्प्रूव्हमेंट होईल. आणि मेन गोष्ट आहे की ती सिरियसनेस खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की जे आपण क्वेश्चन्स घेतो त्यामध्ये आपण एक लक्षात गेलं पाहिजे ते क्वेश्चनचं पण आपण प्रॉपर फीडबॅक ठेवत आहे. कारण की बऱ्याचदा असं होतं की आता लेटेस्ट पेन पण फ्रीचं जरी पाहिला तुम्ही करंटला खूप फोकस केलं आणि मला असं वाटतं की आता पुन्हा मेन्समध्ये पण असं होईल की करंटला ते जास्त फोकस करते. त्याच्यामुळे करंट ओरिएंटेड पण जास्त न्यूजपेपर असेल किंवा या क्वेश्चन्समध्ये बरेचसे क्वेश्चन मला असं लक्षात आलं की आमच्या टेस्ट सिरीजमध्ये बरेच क्वेश्चन मेन्सला विचारले होते जिथे सरांची टेस्ट सिरीज जी झाली होती. त्याच्यामुळे खूप बेनिफिट होतो. फक्त प्रॉपरली ते एक तुमचं प्रॉपर ॲनालिसिस करून प्रॉपर नोट्स मेकिंग करून मला असं वाटेल एक ह्या संधीचा खूप उपयोग घेता येईल. आणि जे पण डाऊट्स असेल आता गोष्टी याचं सर तुमचं सेशन घेतील आणि इथे आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत जे पण मुलांमध्ये इंटरॅक्शन होईल आम्ही तेवढं ट्राय करू की जास्तीत जास्त तुम्हाला कन्व्हे करू की जे पण आमची स्ट्रॅटेजी असेल किंवा पुढे पण ज्या प्रत्येक सब्जेक्टमध्ये GS1मध्ये प्रॉपर सब टॉपिक्स असेल त्यामध्ये कशा प्रकारे आपण इम्प्रूव्हमेंट करता येईल आणि प्रॉपर ॲन्सर रायटिंगला जास्त फोकस घेऊन कसं मेन्समध्ये जास्त मार्क भेटेल याची मला वाटेल सगळ्यांची अप्रोच आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना एक ऑल द बेस्ट देतो. पुढच्या 3 मग सगळ्यांनी क्लिअर करावं, मेन्समध्ये पण चांगला स्कोर करा आणि पुन्हा असं वाटेल की इथून आपल्याला त्या तिथून पुन्हा इथे भेटायला भेटेल, बसायला भेटेल अशी आशा करतो. आणि पुढचं सेशन घेऊन तो सर चालू करतो. थँक्यू. तर आज 2-3 गोष्टी बोललेल्या आता. सो उद्यापासून प्रॉपर एस्सेचा उद्या चालू एस्सेचा ओरिएंटेशन आहे. तर बिफोर दॅट येस स्ट्रॅटेजीमधल्या काही गोष्टी तिथे सांगताना मी सांगितलं होतं बिकॉज दॅट विल कम. सो फर्स्ट ऑफ ऑल मटेरियल किती घ्यायचं, हाऊ मच यू शुड रीड आणि मटेरियल सिलेक्ट कसं करायचं अँड हाऊ यू कॅन डिराइव दॅट इट इज अ ॲप्रोप्रिएट मटेरियल. ठीक आहे, म्हणजे बुक लिस्ट तुम्ही एक गोष्टी करून पाहणार देन हाऊ यू कॅन कम टू अ कन्क्लुजन दॅट दिस मच ऑफ मटेरियल इज सफिशियंट फॉर द मेन्स पेपर. ठीक आहे, नाव मटेरियलचं एक मी काढून दाखवेन. बट बिफोर दॅट जर सगळ्यात जास्त मला जर मागच्या मेन्समध्ये फायदा कोणत्या गोष्टीचा झाला असेल तर दॅट माय सेल्फ मेड नोट्स. ठीक आहे, आता ऑप्शनलच्या नोट्स नाही दाखवणार इथे. मेडिकल सायन्स, सो मेडिकल सायन्स कोणाचं असेल नंतर ऑप्शनल दी कॅन मेक मी, टी कॅन मेक मी. सो बेसिकली करंट अफेअर नोट्स दॅट वेअर द मोस्ट बेनिफिशियल अँड युजफुल फॉर मी बिकॉज पेपर 2, 3 आणि पेपर 1 मधला सोशोलॉजी पार्ट. ठीक आहे, यासाठी जर मी काही नेलं असेल म्हणजे ऑफकोर्स सेंटर वॉज इन मुंबई राईट. सो त्यासाठी काही नेलं असेल तर दिस वॉज द ओनली नोट. ठीक आहे, सो यामध्ये काय केलं होतं मी की 5 सेक्शन्स केले होते, 6 सब्जेक्ट नोटबुक राईट. सो 5 सेक्शन अँड 1 सेक्शन इज फॉर
तर फर्स्ट सेक्शन मध्ये पॉलिटी, सेकंड सेक्शन इकॉनॉमी, थर्ड सेक्शन जो होता तो डिवाइड केला होता. सो बेसिकली 3 कोर सेक्शन्स. फर्स्ट इज ऑफ पॉलिटी, सेकंड इज ऑफ इकॉनॉमी, थर्ड IR. बिकॉज IR चे जे क्वेश्चन असतात तर दे आर मोस्टली बेस्ड ऑन द करंट अफेअर्स, राईट. सो IR चे जे नोट्स असतील दॅट इज द ओनली प्रिपरेशन व्हॉट यू आर डुईंग फॉर IR. आणि IR तुम्ही यूज पण करू शकता इथिक्स मध्ये और ॲट अदर प्लेसेस आणि मेनली एसए मध्ये. सो IR थोडा डायनामिक असतो. IR साठी सेपरेट सेक्शन. फोर्थ सेक्शन वॉज अबाउट सोशल जस्टिस किंवा पेपर 2 मधला जो आहे पार्ट, ओके. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पुन्हा ऍड केलं होतं फिफ्थ इथे इंटरनल सिक्युरिटी, सायन्स अँड टेक, प्लस इथे सोशल इश्यूज म्हणजे कोणता जो पेपर 1चा जो असेल सोशलॉजी, राईट, तो इथे असणार. सो असा होता. प्लस इथे जे असेल बाकीचे अदर एरियाज जे काही सुटलेले आहेत, ठीक आहे, छोटे टॉपिक, राईट. सो दिस वॉज द 5 सेक्शन अँड 6 सेक्शन वॉज फॉर द अदर, राईट. तर मला वाटतं तुम्ही अदर आहे याच्यामध्ये जर तुम्ही इम्प्रूव्ह आणखी करायचं असेल तर इथिक्स करू शकता, राईट. सपोज की इफ यू कम अक्रॉस एनी केस स्टडी, जसं की there is a death of a Dalit person in a village and the people are not allowing for the main road to be taken for the death procession. म्हणजे त्या रोडवर टेम्पल असेल whatever मेन रोड आहे गावातला आणि तिथून तुम्हाला डेड बॉडी घेऊन जायला जाऊ देत नाही कारण the body belongs to a Dalit person, right. So this is a case study which you have come across in a newspaper. So the actually case study आहे last year ची. Similarly समजा I think तहरीकाचं झालं होतं सेक्शुअल असॉल्ट ॲट वर्क प्लेसेस, राईट. तर तशी जी केस स्टडी असेल दॅट यू कॅन कलेक्ट इन दिस अदर सेक्शन. सिमिलरली जर कुठे एक्झाम्पल्स असतील तर, राईट, जसं की मी आता मला यातही आठवते की मी इकडे काढलेले कार्तिक स्वानी. तर ही वॉज अ ब्लाइंड स्टुडंट आणि त्याला IIT मध्ये ऍडमिशन भेटलं नव्हतं. And for that, after he did not get admission in IIT Bombay, so he applied at the I think Stanford or some university, and तिथे त्याला admission भेटलं. And that was beautifully explained in the concept of brain trap. ठीक आहे, म्हणजे brain तुम्ही ऐकलेलं आहे, brain gain ऐकलेलं आहे, right. So brain drain is something scientists, doctors आपले abroad settle होतात, right. Brain drain. Then brain gain is something आता आपण म्हणतो की जरी ते settle abroad होतील, but in the future they will contribute to the development of the India, right. So this is what brain drain. पण ते त्यांनी म्हटलं होतं this is a brain trap, म्हणजे because of the socio-economic conditions, right, because of the disability, because of a particular sex, म्हणजे women जे असतील समजा female education, so it is a concept of brain trap. म्हणजे राजस्थानमध्ये गर्ल एज्युकेशन होत नाही, that is when you are kind of trapping their potentials, right. So we are always focusing on brain drain and brain gain, but what about brain trap that is already happening in India, ठीक आहे. So आता एज्युकेशन असेल किंवा इनइक्वालिटी असेल, वुमनवर इश्यू असेल, त्यानंतर डिसएडव्हान्टेज सेक्शन, सो इन एनी सिच्युएशन यू कॅन यूज दिस कॉन्सेप्ट, राईट. सो तर हे अदरमध्ये तुम्ही असं टाकू शकता, राईट. सो दिस विल ॲड व्हॅल्यू टू युअर प्रिपरेशन. नाव what is the sufficient material for the current affairs? So current affairs साठी मी इथे सांगेन थोडंसं. What is the sufficient material for the current affairs? Okay, because online material जर घेतलं तुम्ही, right? So बाबा साधू सगळेच येतात, IAS बाबा, right? So मटेरियलची ऑनलाईन काहीच कमी नाही सध्या. पण असं नाही की बरेच जण विचारतात की हे चांगलं आहे का, म्हणजे IAS बाबा चांगला आहे का, इनसाइड ऑफ इंडिया चांगला आहे का, फोरम IAS चांगला आहे का. सो चांगलं जरी सर्व असेल तरी प्रत्येक गोष्ट करू शकतो. इट इज नॉट फिजिबल टू डू एव्हरीथिंग, राईट. सो मग काय की फिजिबिलिटी किती आहे, म्हणजे थोडक्यात काय की तुमचं प्रायोरिटायझेशन इज ऑलवेज नेसेसरी. इफ यू आर गोइंग करंट अफेअर्स सेक्शन घेतला तुम्ही तर यू कॅनॉट स्टडी 8 hours a day फॉर करंट अफेअर्स. 8 hours a day तुम्ही करंट अफेअर मध्ये देऊ नाही शकत. तर तुमचा ऑप्शनल बाजूला राहिला, तुमचा बाकी स्टॅटिक मटेरियल असेल, त्यानंतर आन्सर रायटिंगसाठीचा वेळ, एसे साठीचा वेळ. सो कोर्स सब्जेक्ट असतील, कोर्स सिलेबस आहे हिस्ट्री जिओग्राफी, तर ऑलवेज यू हॅव टू मॅनेज टाइम. त्याच्यासाठी प्रायोरिटायझेशन नेसेसरी आहे. सपोज आय थिंक 2 hours, 2.5 hours इज appropriate time that you can give daily for the current affairs, right. Now current affairs मध्ये these were the sections, but how I used to make notes that it were specifically for the mains only. Okay, आता जशी काही रेग्युलर बॅच इकडे तिकडे आहे तर they have already started this activity of making the current affairs notes. So जी न्यूज असेल, whatever news it might be, so headline of that news and what is the content. आता कसं आहे
की यामध्ये जर एसे फॉर्मॅट मध्ये असणार, राईट. सो एडिटोरियल इज ऑलवेज इन अ पॅराग्राफ फॉर्मॅट, एसे फॉर्मॅट मध्ये खूप लेंथी असतं. सो आय यूज टू मेक नोट्स इन पॉइंट फॉर्मॅट. ओके. त्यानंतर व्हॉट आर द कीवर्ड्स. सो आय ऑलवेज यूज टू फोकस ऑन द कीवर्ड्स. आणि कीवर्ड जे असतील ते कीवर्ड्स मी कुठे यूज करू शकतो, राईट. सो whenever you are writing daily, जर if your daily answer writing जर करत असतात तर तिथे तुम्ही यूज करू विचार करू शकता की येस आय कुड हॅव यूज दॅट कॉन्सेप्ट इन दॅट पर्टिक्युलर आन्सर. ओके. सो बरेचशी इथं मी जर इफ आय गिव्ह इट टू यू, बट अगेन बरेचसे जे होते नॅशनल ब्लड पॉलिसी, राईट. सो व्हॉट एव्हर याच्यामध्ये इन्फॉर्मेशन पेक्षा जास्त अनालिसिस आणि पर्स्पेक्टिव्हवर जास्त फोकस होता. बिकॉज इन्फॉर्मेशन इज समथिंग यू कॅन गेट फ्रॉम अदर सोर्सेस ऑल्सो. म्हणजे हे एक होतं करंट अफेअर्ससाठी. आणि सेकंड मोर रिलायंट फॅक्टर वॉज सम मंथली करंट अफेअर्स नोट, मग विजन IAS, राईट. सो दोन कॉम्प्लिमेंटरी दॅट विल कॉम्प्लिमेंट इच अदर. आणि तिसरा जो असेल तो फक्त रेफरन्स, ठीक आहे. मग दॅट विल डिपेंड की या फ्रेमवर्कमध्ये बसते का ते, ठीक आहे. म्हणजे करंट अफेअर्सला 2 तास देऊन जर तुम्हाला बाकी ऑप्शनल मागे पडत असेल तर इग्नोर दॅट. ओके. बिकॉज बऱ्याच वेळेला अशी फिलिंग येते मला की म्हणजे बघितलं होतं की पीपल आर नॉट सॅटिस्फाईड विथ व्हॉट दे आर डुईंग. म्हणजे एवढं करंट अफेअर्सला वाचलं ना तर एवढ्यातून मार्क येत नाही. त्याच्यामुळे काय करायला पाहिजे, दुसरं मटेरियल वाचायला पाहिजे. रादर दॅन व्हॉट यू आर डुईंग ते किती तुम्ही सिन्सिअरली आणि प्रॉपरली करत आहात, राईट. सो आर यू टेकिंग द क्रक्स ऑफ द न्यूजपेपर सगळे जण वाचतील, राईट. सो इंडियन एक्सप्रेस वाचतील अदरवाईज. बट इफ after a week, if I ask you the question on that particular issue which you have read in the newspaper, are you able to understand it? Are you able to answer it? So that is the real, I think, answer lies. की आपला score आणि preparation why they don't match, right? So because you have to always understand की जे आपण केलेलं आहे करंट अफेअर्स जे हिंदू असेल इंडियन एक्सप्रेस तर त्याच्यामधून रिटेंटिव्हिटी किती आहे माझी, राईट. सो एम आय एबल टू रिवाइज दॅट. कारण हिंदू वाचून घेतलं तर मॅक्झिमम काय करणार, कटिंग काढून देणार. बिकॉज नोट्स काढणं इट बिकम्स अ टीडीएस प्रोसेस ओव्हर द पिरियड ऑफ टाइम. मग वाटतं की 2 न्यूजपेपर वाचायचे का, राईट. सो मेनी क्वेश्चन्स आर देअर. सो आता इथे काय इंडिया आणि पाकिस्तान. सो इट केम आय थिंक मेन्सच्या 7 दिवस अगोदर हा इश्यू आला होता की इंडिया आणि पाकिस्तानने तापी पाईपलाईन इनॉग्रेट केली होती. वर व्हाईस प्रेसिडेंट वेंट देअर अँड 10 पॉईंट कॉम्प्रिहेन्सिव्ह डायलॉग स्टार्ट केलं होतं, राईट. सो त्याच्यात तर till the last day of Mains I used to brush with the current affairs. म्हणजे आता जेवढा टाइम द्यायचा तेवढा नाही द्यायचो, थोडासा कमी केला. सो इट वॉज 2 hours का 1 hours मध्ये जेव्हा शेवटी लास्ट 15 days. बट शेवटपर्यंत करंट अफेअर्स केलं होते, दॅट इज वन थिंग. आणि त्याचा पण मला वाटतं बेनिफिट झालं बिकॉज इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. इंडिया आणि पाकिस्तान लास्ट इयर्स क्वेश्चन आहे की इंडिया आणि पाकिस्तानमध्ये सॉफ्ट पॉवर स्ट्रॅटेजी हाऊ इट इज युजफुल, राईट. सो देअर यू कॅन डायरेक्टली गिव्ह द रेफरन्स. तर इंडिया आणि आफ्रिका तो इश्यू याच्यामध्ये आहे. So you will find most of the issues in the notebook. पण तो डायरेक्ट असा नसेल की जसा क्वेश्चन विचारला होता. जसं की NGO स्ट्रेंथन करण्यासाठी गव्हर्नमेंटने काय करायला पाहिजे, दॅट वॉज द क्वेश्चन लास्ट इयर. यू विल फाइंड द रोल ऑफ NGOs इन इंडिया अँड हाऊ इट कॅन बी स्ट्रेंथन, हा वेगळ्या फॉर्मॅटमध्ये. बट अगेन कीवर्ड्स जे असतात, अगेन कीवर्ड्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. कीवर्ड्स वरून तुम्ही त्याला एक्सप्लेन आणि त्याला थोडं इलॅबोरेट करू शकता, राईट. तो ही ऑब्झर्व करायची असेल तर तुम्हाला नंतर देईल, ठीक आहे. सॅनिटेशन असेल, राईट. सो क्लीन इंडिया. सो वी विल ऑलवेज टॉक अबाउट क्लीन इंडियामध्ये काय करायला पाहिजे, व्हॉट द स्ट्रॅटेजी, ठीक आहे. म्हणजे स्वीडनकडून टेक्नॉलॉजी घ्यायला पाहिजे, राईट. त्याच्यानंतर जपानकडून असेल वेस्ट मॅनेजमेंट, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, लिक्विड पब्लिकने वेगळ्या करायला पाहिजे, राईट. सो अगेन न्यूजपेपर वाचताना काय होतं की युअर पर्स्पेक्टिव्ह स्टेट वाईडर, राईट. सो क्लीन इंडियामध्ये आपण आता सगळ्यांनी विचार केला असेल क्लीन इंडियावर, बट हाऊ मेनी ऑफ यू थॉट अबाउट सॅनिटेशन वर्कर्स, राईट. सॅनिटेशन वर्कर्स. सो सॅनिटेशन वर्कर्सची इंडियामध्ये कंडिशन चांगली आहे का. सो आय केम अक्रॉस अ न्यूज की 2014 ह्युमन राईट्स वॉच रिपोर्ट. तर 90% ऑफ द सॅनिटेशन वर्कर्स डाय बिफोर द एज ऑफ रिटायरमेंट. म्हणजे 60 कंप्लीट करण्याच्या अगोदर 90% काय होतं, राईट. सो दिस इज अनदर पर्स्पेक्टिव्ह. क्लीन इंडिया इट शुड बी सस्टेनेबल. तुम्हाला वाटतं क्लीन इंडिया आज आहे तर उद्या पण असायला पाहिजे, राईट. सो इट लॉंग टर्म प्रोसेस सस्टेनेबल असायला पाहिजे. सो दिस ॲड्स टू युअर पर्स्पेक्टिव्ह. हा एक बेनिफिट असतो की रादर दॅन ओनली इन्फॉर्मेशन, म्हणजे न्यूजपेपरमधून मला इन्फॉर्मेशन भेटते याच्यापेक्षा हाऊ पीपल थिंक अबाउट दॅट पर्टिक्युलर इश्यू, राईट. सो तो एक ॲस्पेक्ट येतो अँड यू कॅन वाईडन युअर पर्स्पेक्टिव्ह अबाउट पर्टिक्युलर इश्यू, ठीक आहे. म्हणजे पॅट्रियार्कल माइंडसेट.
राईट. सो मॅटेरियल माइंडसेट म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये काय येतं, पहिले काय येतं, एखादा मिशी असणारा माणूस, राईट. सो व्हॉट असा ओल्ड, ठीक आहे. बट अगेन मॅटेरियल माइंडसेट इज समथिंग अबाउट फिमेल्स ऑल्सो, राईट. सो इट इज काइंड ऑफ something that is engraved on the Indian minds, be it a female, male, whatever. मग हे काय होतं की तुम्हाला जसं जर क्वेश्चन विचारलं असतं, इट विल बी आयदर इन एसे, इट विल बी एथिक्स किंवा सोशलॉजी, या तीन मध्ये हा क्वेश्चन थोडासा येऊ शकतो, राईट. तो पॅट्रियार्कल माइंडसेट व्हॉटएव्हर, सो वुमन्स पोझिशन, राईट. तर तिथे तुमचं जर असं अगोदरच क्लिअर असेल की इट इज नॉट समथिंग की मेल मेंटॅलिटी, patriarchal mind is not something similar to the male mentality. It is a social phenomena that has been in India because of the upbringing, social conditions, historical factors, whatever, cultural factor, ठीक आहे, religious factor. तर त्या ह्याच्यामुळे सगळा हा झालेला आहे. सो इट इज दॅट इज समथिंग इनग्रेव्ड ऑन द इंडियन माइंड. त्याचा एज्युकेशनचा आणि आपण पॅट्रियार्कल माइंडचा समथिंग वी कॅन रिलेट, बट अगेन इकॉनॉमिक स्टेटस आणि पॅट्रियार्कल माइंडसेट हे रिलेट नाही करता येणार, राईट. बिकॉज वी कॅन सी patriarchal mindset in higher class, lower class, whatever. So हा काय की rather than only focusing on narrow aspect, patriarchal mindset दिला की लगेच तुम्ही मेल मेंटॅलिटी, मेल असेल तसे, राईट. सो rather than अगेन ते मेजर फॅक्टर असेल, बट तुमचे बाकीचे पर्स्पेक्टिव्ह त्याच्यासोबत राऊंड करतात, राईट. सो इन जनरल युअर थिंकिंग डायमेन्शन्स ब्रॉडन विथ द न्यूजपेपर, ठीक आहे. जो बरेच जण विचारतात की इनसाइट ऑन इंडिया आणि विजन, ठीक आहे, दोन करतो मग एक सफिशियंट नाही आहे ना. सो आय विल डू टू ऑनलाईन मटेरियल, विजन आहे आणि इनसाइड ऑन इंडिया, आणि वाटलं तर थोडंफार बाबांची पूजा पण IAS बाबा. सो व्हॉटएव्हर हे दोन लायसन्स तीन करू. बट अगेन मी म्हणेन की दॅट विल नॉट बी सफिशियंट. क्वेश्चन्स आर स्ट्रेट फॉरवर्ड. म्हणजे NGOs आहेत, तर तुम्हाला हे नाही विचारलंय की NGOs आणि इंडियामध्ये कोणते लिगल प्रॉब्लेम्स आहेत, व्हॉटएव्हर, राईट. क्वेश्चन इज ओपन एंडेड, जर्नलिस्टिक. सो तिथे तुमचे बरेचसे पर्स्पेक्टिव्ह डेव्हलप व्हायला पाहिजे की NGOचा रोल स्ट्रेंथन कसा करायला पाहिजे. मग जर आपण नुसते इन्फॉर्मेशनवर रिलाय केलं तर आपला आन्सर चालू होतं की स्ट्रेंथनिंग द रोल ऑफ NGO. 1, 2, 3, 4, 5 व्हॉटएव्हर, राईट. अँड कन्क्लुजन की NGOs आर नेसेसरी, that's why its role should be strengthened. So this is what typical answer would be. So many areas मध्ये IR पेपर 1, 2, 3 commonly and paper 4 totally discuss separately करणार आहे. So I will not talk much about paper 4 because that is going to come afterward. But in general answer writing मध्ये this is the what approach we follow, right. But what is the obstacles in the strengthening role also, म्हणजे जरी गव्हर्नमेंट ते सपोर्ट करत असेल, so what is any obstacle किंवा त्यांचा माइंडसेट हे वेगळा असता, right. Then again domestic global NGOs, right. If are they able to derive at a compromising position, म्हणजे NGOचं कसं असतं अगेन की whatever purpose they are advocating, तर त्याचं असं असतं की म्हणजे